हा, हे बघा ते थोडं मिसअंडरस्टँड झालंय. सी आणि डीच्या मधलं जे व्होल्टेज येईल की नाही, व्हीसी मायनस व्हीडी, तेवढं पोटेन्शियल डिफरन्स या व्होल्टमीटर मध्ये क्रिएट होईल. कळलं का? तर ते आयडियल आहे ना. पुढचं, हा ना, मग आयडियल व्होल्टमीटरचा अर्थ काय असतो की हा म्हणजे ऍक्च्युअली आयडियल व्होल्टमीटर म्हणजे काय, नॉर्मली जे काय लॉसेस वगैरे तुम्ही कन्सिडर करताय व्होल्टमीटर मध्ये ते घ्यायचे नाही, परफेक्ट आयडियल घ्यायचा. पण आयडियल व्होल्टमीटर मध्ये किती व्होल्टेज येईल हे कसं म्हणजे तो किती रिडिंग दाखवेल ते म्हणतोय तू. काय म्हणतोय तो? किती रिडिंग दाखवेल? तो रिडिंग किती दाखवेल? याच्यावरती केवढं रिडिंग दिसेल, जेवढ्या सी आणि डीच्या मध्ये व्होल्टेज क्रिएट होईल. कळलं का? तो ब्रिज नेटवर्कचा क्वेश्चन नाही आहे ऍक्च्युअली. नाही समजलं? अरे सी पॉईंट आणि डी पॉईंटच्या मध्ये जेवढं व्होल्टेज ड्रॉप असेल की नाही, तेवढंच रिडिंग या व्होल्टमीटरवर दिसेल ना. त्यांनी व्होल्टेज रिडिंग विचारलंय, तो रिडिंग जर जर ते बॅलन्स राहिलं असतं ना तर ते झिरो राहिलं असतं. मग तो बॅलन्स झिरोच राहिल्याची गॅरंटी नाही ना, तिथे 0.46 काही पण असू शकतो ना तो. हा, त्यांनी तर बॅलन्स शब्द वापरलेला पाहिजे होता. मग काय शब्द वापरलेला पाहिजे होता? बॅलन्स. तो बॅलन्स वापरला नाही म्हणून तो कन्फ्युज झाला. मग तो क्वेश्चन देतो इथं याच्यावर काहीतरी रिडिंग येईल. काहीतरी रिडिंग काय येईल? सी व्होल्टेज आणि डी व्होल्टेज म्हणजे व्हीसी मायनस व्हीडी यांच्यामध्ये जो गॅप येईल ना तेवढा त्याचं रिडिंग येईल. कळलं का? हा, म्हणजे यांच्यातला गॅप रिडिंग असेल. पण तरी बी VA कट होत आहे. मग व्हीए कट होणच जाईल ना, कारण आपल्याला व्हीसी मायनस व्हीडीच पाहिजे. मग याची आपल्याला गरजच नाहीये. कुठं जाऊ आपण? काय काय आलं होतं ते आपलं? व्हीडी होतं काहीतरी व्हीए मायनस 20 इंटू 1/25, करेक्ट. 0.4 आहे. आणि व्हीसी किती होतं? व्हीए मायनस 30 इंटू 1/25. मग आपल्याला व्हीसी मायनस व्हीडी पाहिजे किंवा व्हीडी मायनस व्हीसी पाहिजे, बरोबर. मग यांच्यातनं हे मायनस करायचे. मग ते काय म्हणजे व्हीए मायनस 20/25 मायनस ऑफ व्हीए मायनस 30/25. म्हणजे मायनस मायनस काय होईल? प्लस. व्हीए मायनस 20/25 मायनस व्हीए मायनस मायनस प्लस 30/25. मग व्हीए व्हीए गेट कॅन्सल. मग हे राहील शिल्लक 30/25 मायनस 20/25. मग त्याचा आन्सर येईल 10/25. मग त्याचा आन्सर येईल 0.4. कळलं का? हा, मग एवढं रिडिंग हे व्हीडी आणि व्हीसीच्या मध्ये जो व्होल्टेज ड्रॉप येईल तेवढं त्या व्होल्ट मीटरवरती रिडिंग दिसेल. मग त्या याच्यामध्ये किती व्होल्टेज येते? 0.4 व्होल्ट येते ना. मग तो व्होल्ट मीटर पण 0.4 व्होल्टचं रिडिंग दाखवेल. कळलं का? त्याने ते विचारलं होतं रिडिंग किती येईल. त्यांनी बॅलन्स कंडिशन सांगितली नव्हती, त्यामुळे आपण बॅलन्स घेऊन काही फायदा नाहीये. चांगला सम होता, नीटचा असेल तो. हा, आता हे बघा, हे काय? सम क्वेश्चन आहे का रे? इन द फॉलोइंग नेटवर्क द करंट फ्लोविंग थ्रू द 15 ओहम रेजिस्टन्स इज 15 ओहम रेजिस्टन्स म्हणून किती करंट जातो ते विचारलंय. इथला करंट बॅलन्स म्हटलंय का तसं? नाही, ते रेशो सारखा आहे. मग बॅलन्स असेल. ठीक आहे. आता हे सर्किट बघा, कुठून करंट चालला, इकडनं करंट जातोय ना, हा ब्रांचेस मध्ये डिवाइड होईल. ब्रांचेस मध्ये डिवाइड होऊन एक असं चाललंय काहीतरी 2.1 एम्पियर. मग इथून एक रेजिस्टन्स होता, इथून पण एक रेजिस्टन्स होता, मला इथून एक रेजिस्टन्स आहे, इथून एक रेजिस्टन्स आहे, मध्ये गॅलोमीटर मीटर आहे. हा रेजिस्टन्स काहीतरी 15 ओहम्स आहे, हा रेजिस्टन्स 3 ओहम्स आहे, हा 4 ओहम्स आहे आणि हा 20 ओहम्स. ओके. आणि त्यांनी असं प्रश्न विचारला तुम्हाला की हा 15 ओहमचा जो रेजिस्टन्स आहे यातनं किती करंट जातो. ठीक आहे. हा करंट किती जातो समजा, लेट्स अजून आता हा टोटल करंट होता ना त्याचा काहीतरी आहे, याच्यातनं समजा इकडे I1 जातो आणि इकडे I2 जातो. मग आपल्याला I1 ची व्हॅल्यू पाहिजे. कळलं का? आपल्या हिशोबाने. आता काय करा, हे गेलं मीटर सध्याला काय करा,
नलिफाय करायला, म्हणजे याला सध्याला रोल मध्ये पकडू नका. ठीक आहे. मग काय येईल ते नेटवर्क, हे सिरीज मध्ये येतील दोघं मागच्या वेळेस सारखे, आणि हे पॅरल मध्ये येतील दोघं, हे पण सिरीज मध्ये येतील. मग 15+3 किती होतील, 18 का. मग ते 18 तुम्हाला त्याचा टोटल रेजिस्टन्स पाहायला भेटेल, आणि याचा किती भेटेल, 20+4 24 त्याचा पाहायला भेटेल. ठीक आहे. अजून गॅलनोमीटरचा करंट पण यायला पाहिजे की नाही मध्ये, I1 I2 व्हॅल्यू येतील फक्त. क्वेश्चन पाहूया मला. In the following network, the current flowing through the circuit is this. So A and C. आणि गॅलनोमीटरचा पण रेजिस्टन्स दिला आहे काहीतरी 6. 0.8. काय आन्सर नाही रे, असे टक्के नाही चालत तिथं. काय करावं लागेल, इथला जो आहे, इथला जो गॅलनोमीटर म्हणून जातोय तो पण काहीतरी रेजिस्टन्स आहे ना त्याला, डायरेक्ट नाही करता येणार ते. तर पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये पोटेन्शियल सारखं असतं ना. नाही, पोटेन्शियल सारखं असतं ते होईल, पण मग आपल्याला मग एच्या ठिकाणचा आणि सीच्या ठिकाणचा पोटेन्शियल सारखा आणावं लागेल, असं होईल ते. म्हणजे पोटेन्शियल कसं येईल यांच्यामध्ये सारखं येईल, मग आपल्याला याचं पोटेन्शियल आणि याचं पोटेन्शियल सेम घ्यावं लागेल, तेव्हा जाऊन ती कंडिशन सॅटिस्फाय होईल, अदरवाईज नाही होणार. तीन कंडिशन शोधून काढावं लागतं. 3 नाही लागणार आपल्याला, या सी पॉईंट आणि ए पॉईंटचं पोटेन्शियल सारखं घेता येईल, कारण पॅरलल मध्ये काय असतं, या ठिकाणचं आणि या ठिकाणचं पोटेन्शियल कसं येईल, सारखं येईल पॅरलल कनेक्शन मध्ये. म्हणजे आता समजा हे जर एक पॅरलल कनेक्शन आहे, तर एक रेजिस्टन्स आहे आणि हा इथून एक गेलेला रेजिस्टन्स आहे, आणि हे कनेक्ट होत आहेत पुढे समजा. तर मग हा समजा ए पॉईंट असेल आणि हा समजा बी पॉईंट असेल, तर याच्या अक्रॉसचं इकडचं व्होल्टेज आणि याच्या अक्रॉसचं इकडचं व्होल्टेज हे कसं असतं, सारखं असतं. या कंडिशनने तुम्ही काय म्हणू शकतात की एच्या ठिकाणचं पोटेन्शियल आणि बीच्या ठिकाणचं पोटेन्शियल वरतून जा का खालून जा सारखं असतं. कळलं का. वरच्या ब्रांच मधून गेले तरी सेम राहील, खालच्या ब्रांच मधून गेले तरी सेम राहील. मग त्याचा वापर तुम्ही करू शकता तिथे. वरच्या ब्रांच मधून गेलं तर काय होईल, यांची सिरीज होईल, किती होईल ते 18, आणि त्यातनं करंट किती चाललाय I1, म्हणजे त्याचं व्होल्टेज किती आहे I1 × 18. कळलं का. वरच्या ब्रांच मधलं व्होल्टेज येईल ना ते, आणि खालच्या ब्रांच मधलं व्होल्टेज किती येईल 20+4 24, आणि करंट काय चाललाय I2, म्हणजे I2 × 24 येईल, आणि हे दोघं व्होल्टेज सेम राहतील बिकॉज ते पॅरलल आहे. मग आता याच्यातनं आपल्याला I1 I2 चं कनेक्शन मिळतं, आपल्याला I1 ची व्हॅल्यू पाहिजे ना, मग I1 ची व्हॅल्यू काढून घ्या तिथून. मग हा काय भेटेल I2 × 24 डिवाइडेड बाय 18. मग 24 18 ला काहीतरी सॉल्व्ह करून घ्या, काय होईल ते 6 3 जा 6 4 जा म्हणजे 4/3, म्हणजे मिळेल 4I2 डिवाइडेड बाय 3. आता प्रश्न आहे I2 काढायचा. 2.1 = I1 + हा, ते रिलेशन आपल्याला माहिती इथलं जंक्शनचं, इकडनं 2.1 येतो, इकडे I1 जातो, इकडे I2 जातो. जंक्शन लॉ काय म्हणतो, I = I1 + I2 असला पाहिजे, बरोबर. I ची व्हॅल्यू किती आहे 2.1. I1 काढायचं. हा, मला I2 काढायचे, I2 ची व्हॅल्यू तर टाकायची ना मला. नाही सर, ते I2 म्हणजे तो खालचा 15 ओम रेजिस्टरचा विचार केला. 15 ओम वरती ना. हा, ते I1 च्या टर्म्स मध्ये I2 ला लिहा. अरे I1 चा ऑलरेडी काढला ना मी फॉर्म्युला, हा ही I1 चीच व्हॅल्यू आहे नाही, 4I2 डिवाइड बाय 3 I1 चीच व्हॅल्यू की नाही. मग आता याच्यामध्ये मिसिंग कोण आहे, I1. I2 मिसिंग येणार आहे. I1 काढायचं आहे ना क्वेश्चन, सर्वात शेवटीला कोण भेटेल, I1च भेटेल ना. आता सध्याला कोण मिसिंग आहे I2, मग तो I2 ते इक्वेशन म्हणून काढा ना, मग तो I2 इथं टाका आणि I1 भेटेल. नाही कळलं. मग आता हे इक्वेशन काय होतं तुमचं, हे 2.1 टोटल करंट होतं, त्यामध्ये I1 + I2 येतो, बरोबर की नाही. मग आता मला सांगा, आता हे जर आन्सर आपल्याला काढायचं असेल, समजा की I2 ची व्हॅल्यू काढून घ्या याच्यामध्ये. I2 ची व्हॅल्यू काय येईल 2.1 - I1, बरोबर काय येईल. हा, म्हणजे I2 ची व्हॅल्यू काढा. I2 ची व्हॅल्यू काय येईल, I2 = 2.1 - I1. ही व्हॅल्यू घ्या आणि इथं पुट करा. कळलं का. मग ते सगळं आन्सर कशात कन्वर्ट होईल I1 मध्ये. मग इकडे बघा, इकडे पण I1 होता, इकडे 4 × 2.1 - I1 आणि डिवाइडेड बाय 3. कळलं. आता सगळी इक्वेशन मध्ये फक्त I1 शिल्लक राहिले.
आता हा 3 इकडे शिफ्ट करा, म्हणजे तो काय होईल 3i1 इज इक्वल टू 4.4 इंटू 21 करा, 21 4चा किती होतात 84, म्हणजे 8.4 आणि -4i1 कळलं, हे -4i1 तिकडे शिफ्ट करा, मग ते काय होईल 3i1 प्लस 4i1 इज इक्वल टू 8.4, मग त्याचा आन्सर होईल 7i1 इज इक्वल टू 8.4, त्याचा आन्सर होईल i1 इज इक्वल टू 8.4 डिवाइडेड बाय 7. ठीक आहे, याचा आन्सर किती होतो सांगा 1.2 अँपियर, हे तुमची i1 ची व्हॅल्यू असणार. कळलं का? आता हे चॅप्टरचा प्रॉब्लेम काय आहे, याला इक्वेशन तेवढेच चांगले लागतात जेवढं कॉन्सेप्ट महत्वाचा असतो. याला काय फक्त इथपर्यंत येऊन फायदा नाही, तुम्ही किरशॉफ बिरशॉफ वापरून काय अर्थ नाही. तुम्ही इक्वेशन्स पण तेवढेच चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकले पाहिजे, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की i1 ची व्हॅल्यू i2 मध्ये भेटते, मग जंक्शन लॉ मधून i2 ची व्हॅल्यू काढून इन टर्म्स ऑफ i1 सगळं i1 मध्ये कन्वर्ट झालं की सॉल्व्ह होऊन जाईल. कळलं का? मासले सम्स असतात ते. ठीक आहे, आता हे पुढचं उद्या बघूया. ठीक, थांबूया.